लेखक तेका आम्ही सन्मान करते असा तुम्ही बी आमका साथ दिव जाय। श्री चंद्रकांत नाईक केरोडी त्यांनी वेदिकेचेर येऊ जाय म्हणून हांव रिक्वेस्ट करता। चंद्रकांत नाईक केरोडी असा देव बरोबर मुद्दाम हे करता। धन्यवाद। तसंच ह्या नाटकाचे दिग्दर्शक डायरेक्टर गुरुदास सोमा गिरक त्यांनी एक लहानशी भेट घेऊ जाय। तसंच अनेक दिग्दर्शक दीपक सहदेव तुळसकर त्यांनी बी आंबेडकरांना एक भेट घेऊ जाय म्हणून हा विनंती करता। सगळ्यात देव बरं करू। वाट लागली बापू एक वेळा त्या काळा खतरानो बापई झालो खूप बरं तेव्हा शपथ हाव मागेल त्या दळबद्री चढवालो बापई जाऊ बार बुटी शेण खायलो देवा तू तर माझ्या गळ्यात घालून करची उरल्या मागे गळ्याच्या पाय दवून मागे गळो चिटून उडो पण त्या कधी मागेल मोठा जन्मा घाण मागेल नाका तेंबरी साथ शाळेहून पावले येईल मागेल तुये हा तुझे याद काढता देवा तू 100 वर्ष आयुष दिला पण मागेल भांगरा ह्या म्हातारा बाप्पाई खूप त्रास दिला तुये आता तुये मात्र वयवाट करून घे शाळेत व्हायची बाप्पा माक मरे त्या वाटेर होता मला भय दिसतात थंय मरे धारवर बशिल होतात आणि माका पळय की कितली गुणगुण अशी करता मरे उळारता बरी मुगो अशी कर आता दानीचेडे बसली म्हणून काही बेजार करून घ्या का गो आता गावची पोरा गावात पिन झालं काय कारवार वचून फिरतली आणि दानीचेडे झालं म्हणून तू इथलं असे मुरडता किती गो बाप्पा बाप्पा माके सांग पीस मला कसले रे अरे बाबा पीस कुठला खूप असा कसले ते पॅन्ट पीस शर्ट पीस ब्लाउज पीस चिकन पीस मटन पीस मासळे पीस अशी पीस खूप उरतात पीस म्हटला लोक यगो तुकडू गो त्याला इंग्लिशात पीस म्हणतात माक मरे बाप्पा तर एका नव्हता नाही तर धालीचेड बसलो होता मरे माक पळून येत कसली पीस आहे तुकडू खंचान पडलं का बाप्पा बाप्पा माक सांगू हा सांग माका तू खूप शिकयतलो खूप शिकयतलो खूप तुगेल मनात कितली शिकची आसा पळय मागेल इच्छा आसा तू खूप शिकवचे बाप्पा खूप मला शिकले इतले हय खूप हरकत ना बाप्पा पहिले बघ तू इतल्याकच पास आणि मागील मुखार शिकला झाले आज सध्या तू कितल्या शिकलो पोरू बी तू इतल्याच राशील आणि पहिलं वर्षा आणि कितलं वर्ष म्हणून इतल्या का उरतल तू गुरुजी मुखार हटल्या मुखार येतले
बाप ना खायच्या गुरुजी मुखार आयटम म्हणून तू त्याचे भरवशा राखता गो. अगो तू जाऊन मुखार येऊचे प्रयत्न कर गो. अगो तुझ बरोबरची पोरा कॉलेजात वयच्या लागली आणि तू इथल्याच दास गो. हे आधी किती रे देवा मास्तर म्हणजे किती करतले केमगेल बोर्डात मेंदू उरल्यार शिकयतली. हेगेल बोर्डा पुराय कुंडू भरला कुंडो. किती म्हणणार केमिकल किती करतले हुशार अशी पोराक पगार देऊ लागला. आणि ह्या जड्डी कासवा पिलाक कोण पगार दिताले. बाप्पा जड्डी कसो नी तू तुप्पा कासवायचे तू तुप्पा कासवायचे. तूप कसवली हाव मी तुगर बाप्पा. खबर असा तू मागेल बाप्पू म्हण आणि हाव तुगेल चोडून मागे चढून नी. पहिल्या जन्माची आई तू पहिल्या जन्माची आई. आई नमस्कार. अगे मागेल आई मा तर तू शाळे गेल्या बरे असेल. त्या कपड्यात 4 अक्षरा घाली. चल वच चल वच. बाप्पा हा शाळे वतन मग कोणी डुडेला हा कित करू. अरे बाबा शाळेवरती तू भीता गो. अगो मागेल नाव घे गो. कृष्णा मागेल कृष्णा म्हणतो हय देवाचे नाव लिहिते. हा बाप्पा आवाज हा बरे झाले मी कलावंत झाला. देवा कोण भरतो ह्या पिशा भूतात. जर 5वी म्हण शिकली उरताशिले कोण मी अम्मा तुझे झाली होतो गेल्या घरात होता झाल्यार हे ह्याची मुखार वचप इतले मामा मामा. बाई या या पळवून घ्या. बाई पळवून घ्या. बाई भविष्य पळवून घ्या. बाई हो पळे कुर्र मामा आहे. कुर्र मामा. टिव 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 टिव. हेगे तोंडा वाईटी लागून येईलोच ना. बाई पळवून घ्या बाई पळवून घ्या. आणि आम्ही बाप खंय गेले. आम्ही बाप खंय मेले. बाई 10 रुपया तुमगेले सगळं पळवून दिता. पळत 10 रुपया फक्त 10 रुपया. करून माम तुमगेले सगळं पळवून दिता. पळत 10 रुपया फक्त 10 रुपया. किती पळायचा भविष्य रे असं सांग नाही. गेलो मी तू सांगता बरोबर असा भविष्य म्हणून पहिले सांगू जायनी. ए बाबा तू फक्त भविष्य पळायचा. बायलाने भविष्य पळायचा की आमसारख्या दादल्याने पळेना. नाही बाबा सगळ्या पळायचा. पळत लहान पोराले पळयता. म्हातारा लोकाले पळयता. ते वयाला चल्या चलेले सगळ्याले पळयता. पळत आमगेलो धंदोच तो भविष्य पळवतो. घरदार सोडले ते लोक कल्याणासाठी. पोटफाट सोडले
ते लोक कल्याणासाठी, बाहेर मुलगी सोडले ते लोक कल्याणासाठी, आणि आपले घेतले हाती पंचांग ते लोक कल्याणासाठी. गुरु मामा हरी हो, हरी हो. जय रुक्मिणी नारायण, जय रुक्मिणी नारायण. मागे नाही चढवायचं नाव हे तू कशी कळलं या अंगावर देवाची किती अरे कुर्र बाबा चूक झाली चूक झाली चूक झाली हाव कित तू उलय नाही तू त्या मना नाव घेणार का अजिबात घे ना म्हणाला. हाव मागेल चढू रुक्मिणीनी ते गेला हाव भिरकेच आशिलो असू दे वस्ता, असू दे. तुका हाव माफ केलो. गेल्या जीवनाची कर्मकांडी लांब असा बाबा. होय देवा ती सोडवच्या गेल्यार हनुमंताची शपडी उरता पळय की लांब इकडल्या लांबू. तू लहान असताना त्रास भोगू लागलो पळे. होय माझ्या देवा तुका अजून म्हटल्या सुख ना पळे. नाव गेला देवा तू किती इच्छिता पळे होय. त्याचे विरुद्ध जाऊन पडता. आणि तू ते खेते गेल्यावर माकड जाता आणि माकड गेल्यावर खेते जाता. हे दोन्ही गेल्यावर जाता बाबा तू. खेते केल्या भाकर जाता हे जरा रे पळू सांगा जरा पळव सांगा बाबा हे पळे आमगे पंचांग सांगता तिकडे मनात तू बरे करचे असले. होय देवा आता बी असा आणि मुखार बी असा. तुझे आज म्हटलं काहीच बरे झाले ना पळे. ह्याची मुखार तरी बरं आता का मुख पळे तू हे जे बरे करू पाहिता ते सगळे वाईट जाऊन पडता पळे. आणि ते वाईट जाऊचे कारण तुझे ग्रह बरे ना पळे बाबा. तुझे नक्षत्र बरे ना पळे. ग्रह खंचो बरो ना आणि नक्षत्र खंचो बरे ना मात्र पळव सांगा. बरोबर पळे तू गडबडी कर. गडबडी कर. शनी मणी घेऊन घट्ट बसला. कळलं नाही. आणि तुझे गुरु बरो ना पळे. आणि निर्णयाचा आणि नेपच्यून तुका हे त्रास देतात पळे. नक्षत्रात मृग आणि आराधा बरे ना तो गेल्या पंचांग नक्षत्रात मृग आणि आराधा अजिबात बरे ना. आणि मुखार पळे ते बरं कर चालले कसं करतले. ते काय एक उपाय असा बाबा. अमावास्याच्या दिवस तुमच्या घरातले बायल म्हणे मागे बायला तुझ्या बायलने देवागीर गेला मग. अरे तुमच्या घरातले बायल म्हणे म्हटल्या तुमच्या चढवा किंवा मेवणे किंवा बाजूच्या बायले वट्टा बायले म्हणून झाले. आता किती करते घरचे सांगता अमावास्याच्या दिवस बरे बरे सुक्या सणसणी नाल घेऊन सुक्या घेऊ द्या. महादेवाची शियाळी घेऊन सुक्या आणि 1 किलो बारीक तांदूळ. बारीक तांदूळ मसाला कणी आहे. अरे बाबा ती नंगतली सोसायटीतली कणी नाही. आता आपण नवीन आयला 1 किलो बारीक तांदूळ सरोजा तांदूळ. अरे बाबा उमा तांदूळ नाही सरोजा तांदूळ. आणि किती आणि मरे पाव किलो मिरसांग, पाव किलो कोथिंबीर आणि ते आयता मार्केटात गेलो नाही तो थोडे कांदे चिकन कमी केला की ऐकून घेऊ सगळं गडबड करता. आणि आपले तांबडी टोमॅट एक स्टीलच्या तोपात घालणं एक मध्ये जुन्न काळ्या कोंबड्याचं सांगड माका दिल्या. पुण्यमतून तुमका पाप लागतले पडेल. पाड पडू इथलं बरे करू व्हायला पाप मागू लागतले.
तशी ते आणि कसे पापने पुण्य लागतले पुण्य हा. की तसा आमगेले थोडे पंचांग मिक्स प्रिंट झाले ते केल्यावर सगळं मागे पहिल्याच्या पासून भर जाताले काहीच बी नका देवा पुणे ह्या गदगे देवीच्या पायान पळ्यात सगळे बरे जाते तुम्ही बाबा तुझे दोन उर्दू भाषेत करणी केल्यात हा त्या डायजान तुका बरे जाऊन दोन करणी कमी घातलात पळे अरे बापरे ते तुझ्या सगळ्या कामात अडचण करतात अडचण दाखवता चढवाच्या शिक्षणात अडचण घर कामात होय. अडचण त्याच्या लग्नात अडचण तू सगळीकडे अडचण ती अडचण आणि आपले हा. तुझे रेते गेल्याकडे तुका अडचणच ना जरा मागे ह्या जीवनात आज कधी मामा असा वाजता असा तू काय बी नका तू गेल्या जीवनात एक स्त्री मिलो आगमन जावतो आता आगमन आगमन टाकीचं तू गेल्या जीवनात एक मरे सुंदरशी नवीनशी बाय येते आता अरे बाबा ह्या वयामध्ये बाहेर ठेवले बाबा तू मरून टाकला तर बरोबर खणखणी बोलत आता. काय होगी किती सांगता ओके मागे म्हाताऱ्याने मस्करी करणार का मस्करी करणार बाबा पळे तू गेले यावेळे भविष्य सांगता की या वर्षा तू गेलो लग्नात योग पक्का आणि आपलं या वर्षाने मग आईस्क्रीम दिवचे तू पण मागे लग्नाची एक वाढीव चली असा ते त्याला भविष्य पाहत पडे पळे काम आणि तुझे चेडू काय असा शेडू शाळेत गेला शिक्षणा गेले फाटी असत त्या नावामध्ये पळवच्या नाही नाही बाबा तसे नावा वैलान प्रवचा जाय ना ते प्रत्यक्षात जाय पडता पण ते मागे करणी चालू जाय ना आज भरणी नक्षत्र अशी एक करणी काढणार तशी बाबा त्या करण्याकने बरोबर अशी करून भार काढतो पडता आणि बरं तू ये भार काढ म्हटल्या हो भार काढच्या रेडी असा आणि ह्या वाटेचे म्हणे थांबा. इवान किती लयता अय वाटेचे रे आम गेलो आठ मोठी भार तो कधी हिंदीकडे काढता कोण देवस्थानाकडे तू बोला रस्त्यावरून भार सांगता यो एक मरे रोड कळले याद दे ना हा. आणि कवटा भाकर इल्लीची कळले नी आणि इल्लो चंदनागरच्या सरो हळलो ती भार रेडी पोळो हात नाही ना सांगली पळे तू सांगता खरे त्याला की सांग उर्धा पोळो घातला जाता त्या का उर्धा पोळो घात भार काढता कसा ना भार काढतो आणि एक करणी काढ ना जरा दोन्ही करणी काढणार आओ हुरुपू जाम जातो हे तांदूळ घेऊ माझा पिशी जरा बरोबर नाक गेल उरू ते जाय ना हे तू तांदूळ घेऊ आणि हाव मुद्रा म्हटली की तुझ्या दिवची कळले ही मुद्रा मान गावच्या सगळ्या भूता रसिकांना शुद्धीकरण दवडता पळे कळले आपले तू मात्र एकाच पळे एकाच आणि पळायची एकाच पळे चंदना गेलो घरीच पळवतात
काय भिऊ नका काय भिऊ नका हट हट नका नका डोंट वरी I'll help you. एक भाषा बोलाया देवा एक भाषा बोला वकण्या सगळ्या करीत असेल देवा आता तू समजा तो खायचो आता एक वर्षाने मिळून गोरा खायचा देव मुका की पकाडा मी त्याला हाय मुद्रा पाच असा देवा पाच हे चित या पाच अंदाजो पाच कम वाढोवर नका कोण खाय तो उडी लो काय कित कर खबर समराय सांग त्या गंगा मायल्या काही ते आणि मुली पाहिजे गंगाबाईला काही अरे द्रौपदीन हे कंदाचा पाच कम वाढलं म्हणा तुका हात पावण्यात आता गणपती बाप्पा आता हो शांत मामा जय मामा रुक्मिणी नारायण देवान संगीत तुका भाडा स्वरा बुद्धिले फटिंगा बुद्धिले 32 दात तिथं घात म्हणून सांगितलं खूप गाडी मारले खूप अरे ते तुका मारली नाही आणि तुझ्याला आशीला करण्यात मारले हरि ओम रुक्मिणी नारायण तुमचे किती झाले आमचे खाली म्हणे 50 रुपये दिला पुरो तू हिदोळ 10 रुपये म्हणता असेल हो तुका सांगितलं 10 रुपये म्हणून काय आणि पूर्ण बाहेर काढलो का बरं नाही त्याचे 40 रुपये वरती मिळून 50 रुपये झाले आई आता तुमक दिले म्हणून खय वाचला तुमक दिले आणि देवा दिले 1900 पण ती मागेल करणी काढून जातली आराम जातले किती टाकलो मागेल्या जीवना पण तो लई सांगितलं तो पक्का असली एकदम पक्का आपण पंचांग ने त्यांना खोटे सांगना कळले पुर्र मामा देव भले करू तुका भले करू बरे ते आम्ही अमृतसेक ती करणी काढी हा वाटी आता ओके बरोबर यार उतरली मधील काय बँड वाचपाचे ते भाडे बी घेऊन बँड वाजपाचे भाडे आल्या गंदी करताय या बरे येता हो पिता धार काढून मी जाम झाला पैसे गावला आणि आपण काल मला गेलो भविष्य पडत
काही भविष्य पळे बरं वाचून माझे काही केले 500 रुपये दिले कळलं रे हे कळे नाही आता किती काय कारवार वच्या आणि दम बिर्याणी मारूया घरदार सोडले ते लोक कल्याणाचे कोण माणूस सोडले गुरुजी लोक पणच पिकया ही पोरा मास्तराला किती सुंदर वर्णन करतात बळ्या कश्मर म्हणतात साडे तो मास्तर त्यांना जाऊन ये म्हणून पळेल रे हे गावचे चढू उरताले का विचारल्या साडे तो पत्तो अगो ये बाप्पा राव हे पड आव डाकू मावाली गुन्हे चोर लपंग थांब डाकू मवाली कोणी अगं नी गो बाय देवा गजगे देव पावगे बाई हाव मग तसलो नी तू भेना का हाव तुका काही करना तू तसलो नी अई. आणि कसं करू बाये तुझे नाव किती बाय मग बाई म्हणा पैसा अगो तुझ्या शाळेचं नाव किती कन्नड शाळा उर्दू शाळा माका नी डाळी चढाकडे उलायच्या अगोदर दिसता तू किंच्या शाळेत होता हा सांगा ना कन्नड शाळेत तू कोण शाळेत होता त्या पहिले सांग नका अगो आऊ शाळेत ना हा आऊ सर नवीन मास्तर या गावचो तू कितली शिकता इतले ओढ चढू आहे चौथी शिकतो पळेला रे शिकू हुशारा म्हणून झाले पळ्या काहीतरी झपाट्यात यायला रे तू अंजल शाळेत यायला आई तू किती शिकता आता सांगलं मग हा शिकू गेल ना हा? शिकू गेला गुरुजी गुरुजी मग खबर ना तू गुरुजी म्हण खबर नसलेल्या गोष्टी मग काय नाही ते तू म्हणायला घे ना का गुरुजी सांग हा तुमक नी काय पडता हा अगं आता मग शाळा दाखयता मग होय गुरुजी तू बरं दिसते नी तुम्ही बरे दिसता मग माधुरी दीक्षितचे मग बापू पिशी म्हणा पैता अरे बाबा हे कळा इथल्या सुंदर झाले बाबा पिशा म्हणतोय आणि तुमच्या घरात कोण कोण होत गो हा वाणी बाप्पा दोघे जण गुरुजी आता हंगात राहतलो आई किती म्हणलं तू मग पास करतलो आता तू बडा धप्पी घेता आव तुका स्वत पास करता होय आई हा तुका शाळेत दाखवता तर बच्चा यो